Hello friends, welcome to my YouTube channel DHAWARE'S Physics. In this video, we are going to study a special case of a vertical circular motion. That is, the mass attached to one end of the rod. Okay. In the last lecture, we have studied the vertical circular motion of a stone tied to one end of the string. आणि त्या व्हिडिओमध्ये बेटा आपण पाहिलं मास अटॅच टू वन एंड ऑफ द स्ट्रिंग डिफरंट पॉइंटला त्याच्या स्पीड काढल्या. जसं की हायेस्ट पॉइंटला स्पीड √r ची, लोएस्टला 5r ची, मिडवेला 3r ची. सिमिलरली आपण तिथं टेन्शन काढले, हायेस्टला 0, लोएस्टला 6m ची, हॉरिझॉन्टलला 3m ची. इन द सेम वे या आजच्या पिरियड मध्ये आपल्याला ही स्पेशल केस वर्टिकल सर्क्युलर मोशनची स्टडी करायची, ज्याला आपण काय म्हणतो, मास अटॅच्ड टू वन एंड ऑफ द स्ट्रिंग. पण बेटा तुला सर्क्युलर मोशन 17 मध्ये झालेलं मास अटॅच्ड टू वन एंड ऑफ द स्ट्रिंग ते जर कळालं असेल तर आजचं लेक्चर कळणार आहे. म्हणून पुन्हा एकदा रिक्वेस्ट, लेक्चर नंबर 17 बघायचं आणि पुन्हा या व्हिडिओ मध्ये यायचं. ठीक आहे, चला बघू आपण मास अटॅच्ड टू वन एंड ऑफ द स्ट्रिंग. इमॅजिन करा की असा एखादा रॉड आहे, निग्लिजिबल मास आहे त्याचा, किंवा वेटलेस तर म्हणता येणार नाही, पण हॅव्हिंग निग्लिजिबल मास. या टाइपचा आपण रॉड कन्सिडर करू असा. या आणि ह्याचं जे एक एंड आहे बेटा, ह्या एका एंडला आपण मास अटॅच्ड केलं, m हे मास अटॅच केलं, अँड इट इज वर्ल्ड अबाउट अदर एंड. हे एंड सेंटरला फिक्स केलं आणि ह्या दुसऱ्या एंडच्या अबाउट आपण त्याला असं सर्कल मध्ये रिव्हॉल्व करायला सुरुवात केली, या टाइपच्या सर्कल मध्ये. मग आपल्याला इंटरेस्ट कशात आहे, तर आपल्याला आज काढायचं आहे याच्या डिफरंट पोझिशनला याच्या वेलॉसिटीज काय असतील ते, जसे लोएस्ट पोझिशन, हायेस्ट पोझिशन, मिडवे पोझिशन. चला मग आता वेळ न घालवता तिथं जसं काम केलं बेटा तसंच सगळं काम आज करायचं आपल्याला. काय करू आपण, हायेस्ट पोझिशन पासून सुरुवात करू. ही पोझिशन ए, इमॅजिन करू इथं त्याची स्पीड काय असेल, va असेल. आता बाळा तुला मेन डिफरन्स लक्षात घ्यायचा आहे, कशातला, स्टोन टाइड टू वन एंड ऑफ द स्ट्रिंग अँड मास अटॅच्ड टू वन एंड ऑफ द रॉड. तिथे स्ट्रिंग रिजिड नव्हती, म्हणून काय होऊ शकत होतं, हायेस्ट पॉइंटला जर या पार्टिकलची स्पीड 0 झाली बेटा तर तो पार्टिकल खाली येत होता. म्हणजे प्रत्येक पोझिशनला काही ना काही स्ट्रिंग मध्ये टेन्शन असणं गरजेचं होतं तिथं. म्हणून मास अटॅच्ड टू वन एंड ऑफ द स्ट्रिंगची ड्रॉबॅक असा होता, अडचण अशी होती की हायेस्ट पॉइंटला स्पीड 0 करता येत नव्हती. बट इन केस ऑफ मास अटॅच्ड टू वन एंड ऑफ द रॉड, हायेस्ट पोझिशनला पार्टिकलची स्पीड 0 पॉसिबल आहे. का, बिकॉज दिस रॉड इज रिजिड. रॉड रिजिड असल्यामुळे हा स्लॅक होऊ शकत नाही स्ट्रिंग सारखा. म्हणून तुला पहिला डिफरन्स काय कळाला, मास अटॅच्ड टू वन एंड ऑफ द स्ट्रिंग अँड मास अटॅच्ड टू वन एंड ऑफ द रॉड मधला असा डिफरन्स आहे, रॉड रिजिड आहे आणि रिजिड असल्यामुळं हायेस्ट पोझिशनला मिनिमम स्पीड 0 पॉसिबल आहे. म्हणजे आपल्याला काय म्हणता येईल, va मिनिमम, म्हणजे हायेस्ट पोझिशनची मिनिमम स्पीड किती शक्य आहे, 0 शक्य आहे. हा बेसिक डिफरन्स आहे कशातला, मास अटॅच्ड टू वन एंड ऑफ द स्ट्रिंग अँड मास अटॅच्ड टू वन एंड ऑफ द रॉड. ठीक आहे बेटा, हे कळालं तुला. आता हे डोक्यात ठेवून सर्व इक्वेशन तिथं जसे केले तसे तयार करायचे. कसे करू का आपण बघा. आता इमॅजिन करा, पार्टिकल इज ॲट हायेस्ट पोझिशन ए. तिथं असताना ह्या पार्टिकलचं जे काही वेट आहे, दिस वेट विल ऍक्ट इन व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शन, त्याला m चे म्हणतो. आणि आपल्याला माहिती, टेन्शन इज ऑलवेज डायरेक्टेड टुवर्ड्स द पॉइंट ऑफ सस्पेन्शन. म्हणजे हायेस्ट पोझिशन साठी बोथ वेट ऑफ दिस मास अँड टेन्शन आर डायरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर. मग बेटा पुन्हा आपल्याला तेच इक्वेशन लिहायचं, तिथं जे लिहिलं ते कोणतं इक्वेशन लिहायचंय, आपल्याला इथं लिहायचंय की नेट फोर्स टुवर्ड्स द सेंटर. आठव बेटा कोणतं असतंय, सेंट्रिपिटल फोर्स. करेक्ट. मग तुला आठवलं सेंटर कडे जे नेट फोर्स आहे, दॅट फोर्स इज अ सेंट्रिपिटल फोर्स. मग या पोझिशनला हे सेंट्रिपिटल फोर्स मी कसं घेतोय बघा, नेट फोर्स मी आता इथं कंडिशन सुरू केली फॉर हायेस्ट पोझिशन. बघा मी हायेस्ट पोझिशनचा विचार करायला, किंवा मी इथं लिहून टाकतो हे फॉर हायेस्ट पोझिशन. हायेस्ट पोझिशनचा मी विचार करीत गेलो आणि मी आता लिहिलंय की va मिनिमम. हायेस्ट पोझिशन साठी रॉडच्या बाबतीत किती शक्य आहे, 0 शक्य आहे. ठीक आहे बेटा. मग आता हायेस्ट पोझिशनला नेट फोर्स टुवर्ड्स सेंटर कसं काढशील,
तर बघा सेंटर कडे नेट फोर्स कोणता असते mva²/r which is known as the centripetal force. It should be equal to बघा for highest position both weight and tension are directed towards the center of circle. So आपण कसं लिहिता येईल नेट फोर्स टुवर्ड्स द सेंटर इज सम ऑफ वेट अँड टेन्शन. म्हणजे मग तुला असं लिहिता येईल TA प्लस काय mg असं लिहिता येऊ शकतं. आताच बघितलं आपण VA मिनिमम किती शक्य आहे 0. ती मी इथं जर पुट केली m into 0²/r it is equal to this TA plus mj असं आलं हे. मग चला परत काय झाली ही साइड 0 झाली 0 is equal to TA plus mj. याचा अर्थ TA म्हणजे टेन्शन ॲट हायेस्ट पोझिशन इज मायनस mj. कसं मायनस आलं हे mg इकडे शिफ्ट झाले तर प्लसच्या इकडे मायनस होते. आता बाळा तुला या इक्वेशनचा सिग्निफिकन्स समजून घ्यायचा आहे. फिजिकल सिग्निफिकन्स काय आहे इक्वेशनचा हे इक्वेशन सांगायले ॲट हायेस्ट पोझिशन टेन्शन इज मिनिमम टेन्शन इज निगेटिव्ह म्हणते मायनस mg आलं. आता या निगेटिव्ह साइनचा सिग्निफिकन्स काय लक्षात घ्या. या इक्वेशन कडे डायग्राम कडे या तुम्हाला कळत. इमॅजिन करा पार्टिकल हायेस्ट पोझिशनला आला हायेस्ट पोझिशनला आला आणि त्याची मिनिमम स्पीड 0 झाली. मग त्या टाइमला काय होईल हा जो मास आहे हायेस्ट पोझिशनला गेला असता रॉडला असं खालच्या डायरेक्शन कॉम्प्रेस करायचा प्रयत्न करेल. बट दॅट टाइम हा रॉड कसा आहे रिजिड आहे. मग इमॅजिन करा याच्यावर ठेवलेलं मास जर याला खाली कॉम्प्रेस करायला दिस रॉड विल प्रोव्हाइड द रिॲक्शन. मग ह्या मासला असं वरच्या डायरेक्शन ढकले लक्षात घ्या. इथे या मासला वर ढकलायला लागला. मासला वर ढकलायला लागला म्हणजे या रॉडनं एक्झर्ट केलेलं फोर्स कसं आहे अपवर्ड डायरेक्शनला. बट टेन्शनची प्रॉपर्टी काय असते बेटा टेन्शन इज ऑलवेज डायरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर. बट इन दिस केस फॉर हायेस्ट पोझिशन टेन्शन इज डायरेक्टेड अवे फ्रॉम द सेंटर. म्हणून या इथल्या टेन्शनला निगेटिव्ह टेन्शन म्हणतात. मग निगेटिव्ह साइन फक्त काय सांगायली हायेस्ट पोझिशन साठी या मासवर रॉड आउटवर्ड डायरेक्शन फोर्स एक्झर्ट करायली म्हणून ते निगेटिव्ह टेन्शन घेतात. ठीक आहे बाळा तुला कळालं हायेस्ट पोझिशन साठी टेन्शन किती असते मायनस mg. जर आता आपण दुसऱ्या पोझिशनचा विचार करू कुणाचा विचार करू फॉर लोवेस्ट पोझिशन. बघा आता लोवेस्ट पोझिशन बद्दल आपल्याला काय काय काढायचंय हे दुसरी पोझिशन झाली ही पहिली पोझिशन झाली हायेस्ट पोझिशन. चला आता लोवेस्ट पोझिशन म्हणजे इमॅजिन करू हा जो रॉड आहे हा रॉड या लोवेस्ट पोझिशन बी ला आला. बी ला आला असताना स्पीड इकडल्या डायरेक्शन आपण VB अशी म्हणू आणि त्याचं डाऊनवर्ड डायरेक्शनला जे वेट आहे इथं mg असेल आणि इथं सेंटर कडे कोण असणार आहे टेन्शन TB असणार आहे. ठीक आहे. मग चला आधी इथली स्पीड काढू आपण VB. कशी काढता येईल बेटा पुन्हा तेच कालचा भाग काय अप्लाय करणार आपण प्रिन्सिपल ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी. कसं काढतो मी तर मी असं काढतोय बघ हे टोटल एनर्जी ॲट पॉइंट B शुड बी इक्वल टू टोटल एनर्जी ॲट पॉइंट A. बेटा तुला माहिती टोटल एनर्जी इज अ सम ऑफ कायनेटिक एनर्जी अँड पोटेन्शियल एनर्जी. मग B ला काय असेल ओके काय लिहिता येईल कायनेटिक एनर्जी ॲट पॉइंट B प्लस potential energy at point B is equal to kinetic energy at point A plus potential energy at point A. चला आता याच्या सर्व व्हॅल्यूज जर मी पुट केल्या हे मला कसं लिहिता येऊ शकते बघा व्हॅल्यू पुट केले तर B पोझिशनची कायनेटिक एनर्जी बेटा कशी असेल हाफ हे m into VB मिनिमम याचा स्क्वेअर प्लस पोटेन्शियल एनर्जी B ची काय असेल m into G into HB it is equal to चला A पॉइंट ची कायनेटिक एनर्जी असेल हाफ हे m into VA स्क्वेअर प्लस mgha A पॉइंट ची हाईट असेल. आता तुला लक्षात ठेवायचं बेटा इथल्या व्हॅल्यू कशा पुट करायच्या ते HB हाईट ऑफ पॉइंट B HA हाईट ऑफ पॉइंट A. चला आणखी कोणाची व्हॅल्यू माहिती आपल्याला VA माहिती किती तो 0 आहे. बाकीच्या टर्म्स काय होईल त्याचा विचार करू आपण त्याच्यातल्या बघा इथं हे मास प्रत्येक ठिकाणी इट गेट कॅन्सल्ड मास कॅन्सल होईल. मग शिल्लक काय काय राहिलं ते मी इथं लिहिलं काय शिल्लक राहिलं दिस VB स्क्वेअर अपॉन 2 प्लस हे G into HB किती बेटा लक्षात घे
बी पासून पोटेन्शियल एनर्जी मेजर करायची. बी पासून बी ची हाईट किती व्हायली 0. म्हणून इथं HB ला मी काय पुट करतो 0. इट इज इक्वल टू दिस VA स्क्वेअर अपॉन 2 प्लस हे G इंटू HA. बघा हाईट फॉर पॉइंट A किती दिस R प्लस दिस R. इट इज इक्वल टू 2R. सो वी कॅन राईट दिस VB स्क्वेअर अपॉन 2 इज इक्वल टू हे प्लस हे 0. इट इज इक्वल टू VA स्क्वेअर. चला VA किती 0 म्हणजे 0 स्क्वेअर अपॉन 2 प्लस 2RG असे आले. चला ह्या दोन टर्म 0 झाल्या, मी निग्लेक्ट करून टाकतो ते. असं लिहिता येईल मला VB स्क्वेअर अपॉन 2 इज इक्वल टू 2RG and it implies that this VB square is equal to 4RG. याचा जर रूट घेतलं on taking square root on both sides we will get VB is equal to 4RG. but हे VB कसा बेटा मिनिमम स्पीड घेतली आपण. इट इज इक्वल टू अंडर रूट 4RG. मग आता हा पहिला डिफरन्स आढळला आपल्याला. आधी पहिला डिफरन्स तर इथं आढळला की हायेस्ट पोझिशनची मिनिमम स्पीड काल अंडर रूट RG होती, आज 0 आली. दुसरा डिफरन्स इथं आढळला टेन्शन हायेस्ट पोझिशनचं काल 0 असलं तरी चालत होतं मिनिमम, आज मात्र ते किती आलंय -mg. तिसरा डिफरन्स इथं आढळला हायेस्ट लोएस्ट पोझिशनची स्पीड किती होती अंडर रूट 5RG, आज काय आली इथं 4RG अशी आली, लक्षात घ्यायचं. आता मी जर इथं लोएस्ट पोझिशनला टेन्शन काढायचा प्रयत्न केला बेटा तर कसं येईल टेन्शन विचार करा. आता लोएस्ट पोझिशनला मी इक्वेशन लिहितो. इथं पार्टिकल असताना when mass is at point B then tension is towards the center, weight is in downward direction, so net force on this mass towards the center can be written as mvb square upon r, means centripetal force. it is equal to चला काय लिहिता येऊ शकतं this tb minus mg. चला आपल्याला vb स्क्वेअर ची व्हॅल्यू माहिती आताच काढलाय. vb किती अंडर रूट 4RG म्हणजे vb स्क्वेअर ला लिहिता येईल 4RG डिवाइडेड बाय दिस r इज इक्वल टू tb minus mg. म्हणजे काय आलं आता r गेट कॅन्सल, इथं राहिले हे 4mg इज इक्वल टू दिस tb minus mg. आणि हे mg जर इकडे शिफ्ट झाले बेटा हे टेन्शन ऍट लोएस्ट पोझिशन इज इक्वल टू किती येईल 5mg या टाइप ने येईल. तर हे झालं टेन्शन ऍट लोएस्ट पोझिशन. स्ट्रिंग आठव बेटा एकदा, स्ट्रिंगच्या बाबतीत किती आलं होतं इथं 6mg. आता इथं किती आलंय बी टेन्शन मिनिमम टेन्शन ऍट लोएस्ट पोझिशन इज 5mg. हे दरवेळेस तुला कंपेअर करायचं बाळा, तिथं हायेस्टला कसं होतं इथं लोएस्टला कसं होतं. हे झालं कुणासाठी फॉर लोएस्ट पोझिशन. आपण इथं लोएस्ट पोझिशन कंप्लीट केली आणि बघितलं लोएस्ट पोझिशनला मिनिमम स्पीड एवढी, मिनिमम टेन्शन एवढं आहे. ठीक आहे, हे हायेस्टची स्पीड एवढी, हायेस्ट मिनिमम टेन्शन एवढं आहे. आता कोणती राहिली मिडवे पोझिशन राहिली. मग आता मी जाणार फॉर मिडवे पोझिशन. चला मिडवे पोझिशन साठी मी कसं काढतोय बघा. मिडवे पोझिशन म्हणजे कोणती इमॅजिन करा. आता इथं रॉड आला या पोझिशनला, हे पोझिशन आपण कोणती म्हणतो सी पोझिशन म्हणू. इथं आला याची स्पीड काय होती vc, सेंटर कडे टेन्शन असेल tc आणि वेट डाऊनवर्ड ला असेल mg. वेट इन डाऊनवर्ड डायरेक्शन इट इज mg एवढा असेल. चला मग फॉर हॉरिझॉन्टल पोझिशन पुन्हा तेच काय टोटल एनर्जी ऍट पॉइंट C should be equal to total energy at point P. चला आता B ला फक्त कोणती एनर्जी कायनेटिक एनर्जी. म्हणून आता मी काय करतोय का C ची टोटल एनर्जी म्हणजे काय असेल कायनेटिक एनर्जी लिहिता येईल हाफ mvc चा स्क्वेअर प्लस पोटेन्शियल एनर्जी लिहिता येईल mghc म्हणजे C पॉइंट ची हाईट इक्वल टू टोटल एनर्जी ऍट पॉइंट B म्हणजे फक्त कायनेटिक एनर्जीच होती हाफ mvb चा स्क्वेअर. Here mm get cancel, we will get this vc square upon 2 plus g into hc. C पॉइंट ची हाईट बघा किती एवढी, हे एवढी हाईट आहे त्याची म्हणजे किती झाली r झाली. तो g into r is equal to ह्या vb स्क्वेअर ची व्हॅल्यू माहिती आपल्याला. vb किती रूट 4rg, मग हे हाफ इंटू vb स्क्वेअर म्हणजे 4rg असे आले ते. चला इथे किती येतील हे 2rg येतील. सो हे vc स्क्वेअर ह्या 2 न मल्टिप्लाय केलं तेव्हा काय इथं 2 न हे 2 आले
ह्या 2 न मल्टिप्लाय केलं तर इथं 2r येते इज इक्वल टू हे 2r असे आले इथले 2 into 2 किती 4r झाले. किंवा तुम्हाला कळावं म्हणून मी अशी स्टेप लिहितो vc²/2 प्लस r इज इक्वल टू 2r. ह्या 2 न मल्टिप्लाय करतो मी प्रत्येक ठिकाणी vc² इज इक्वल टू हे प्लस 2r इज इक्वल टू 4r आणि 2r तिकडे शिफ्ट झाले तर vc² इज इक्वल टू 2r राहिले. म्हणजेच काय आलं vc इज इक्वल टू √2r. मग हे झाले बेटा लोवेस्ट पोझिशनची स्पीड इथली किती आली ही √2r एवढी स्पीड आली लोवेस्ट पोझिशनची. आता राहिलं काय मिडवे पोझिशनचं टेन्शन काढायचं आहे. चला आता मिडवे पोझिशनचं टेन्शन काढायचं तर पुन्हा इथं इक्वेशन बघा नेट फोर्स टुवर्ड्स द सेंटर म्हणजे कोण येईल mvc²/r सेंट्रिपिटल फोर्स. हे टेन्शन काढण्यासाठी इज इक्वल टू वेट तर खाली म्हणून इकडे फक्त कोण राहील TA. म्हणजे काय झालं आता हे m इंटू vc इथं काढलं आपण किती असते 2r डिवायडेड बाय r इज इक्वल टू TA. Here r get cancel. So tension at lowest position म्हणजे TA इज इक्वल टू किती आलं 2m एवढं आलं लक्षात घ्या. तर अशा प्रकारे बाळांनो आपण काय केलं तो काय हे हायेस्ट पोझिशन स्पीड तिथलं टेन्शन, लोवेस्ट पोझिशन स्पीड तिथलं मिनिमम टेन्शन, हायेस्ट पोझिशन तिथली स्पीड आणि मिनिमम टेन्शन. मग आता तुम्हाला काय काय कळालं मास अटॅच टू वन एंड ऑफ द रॉड हे स्ट्रिंग सारखंच मोशन आहे फक्त प्रत्येक ठिकाणची स्पीड चेंज झाली. मग इथं हायेस्ट पोझिशन कडे येऊ स्ट्रिंग साठी √r होती इथं मिनिमम झाली 0. स्ट्रिंग साठी हे टेन्शन होतं किती 0 मिनिमम टेन्शन इथं किती आलं -m. बघा फॉर लोवेस्ट पोझिशनला मिनिमम स्पीड होती 5r इथं आली 4r. तिथलं मिनिमम टेन्शन 6m होतं इथं आलं 5m. आणि मिडवे पोझिशनला मिनिमम स्पीड होती √2r आणि टेन्शन होतं 2m इथं. तिथं किती होतं बघा मिडवे पोझिशनला होती इथं 3r आणि इथं 3m असं एवढं टेन्शन होतं. ठीक आहे. तर आता हा सर्व भाग तुम्हाला कळाला. मास अटॅच्ड टू वन एंड ऑफ द रॉड म्हटलं बाळा की स्ट्रिंग सारखंच हा सगळा भाग आपण काढून टाकला. त्याचा स्क्रीनशॉट ठेवा आणि याच्यात चांगल्या नोट्स बनवा लक्षात घ्या कारण आपल्या बोर्डच्या पुस्तकानं हे डायरेक्टली गिवन आहे हे काही डिटेल घेतलेलं नाही. मग आता आणखीन काय करायचंय तर आपल्याला मास अटॅच्ड टू वन एंड ऑफ द रॉड साठी काही इक्वेशन्स तयार करायचे आहेत आपल्याला. कशाचे स्पीडचे आणि टेन्शनचे. ते सर्व इक्वेशन्स आपण एकत्रित घेऊ लक्षात घ्यायचं. म्हणून मी काय करतो हा टेबल तुम्ही पण तयार करून टाका. पोझिशन मी इथं घेतो स्पीड किंवा वेलॉसिटी आणि टेन्शन. कोणत्या पोझिशनची स्पीड आणि टेन्शन किती ते आपण नोट करायला. बघा पहिली पोझिशन आपण घेतली कोणती होती हायेस्ट पोझिशन. स्पीड किती आली हायेस्ट पोझिशनला बघा VA मिनिमम आहे पण हे सर्व VA मिनिमम इज इक्वल टू 0 आला. टेन्शन ऍट हायेस्ट पोझिशन TA परत हे कसं आहे मिनिमम किती आलं -m एवढं असायला पाहिजे. चला परत दुसरी पोझिशन गेलात आपण लोवेस्ट पोझिशन. चला तिथं VB मिनिमम स्पीड किती आली होती बघा तिथं आठवा किती होती √4r आणि तिथं टेन्शन किती होतं बघा हे VB मिनिमम इज इक्वल टू किती आलं 5m असं आलं. परत तिसरी जी पोझिशन घेतली आपण मिडवे पोझिशन होती. मिडवे पोझिशनला आपण काय काढली VC मिनिमम किती आलं होतं हे √2r होतं. आणि चला तिथं टेन्शन VC मिनिमम टेन्शन तिथं किती आलं होतं तर किती होतं 2m असं आलं लक्षात असू द्यायचं. चला मग काय करायचं होतं इथं आपल्याला हे आता टेन्शन मधला डिफरन्स मी इथं मुद्दाम यास करतो डिफरन्स इन T किंवा खाली आपण सेपरेट बनवू. हा टेबल लक्षात घ्या. एवढा भाग आपण आता स्टडी केलेला आहे. काय काय झाले हे टेन्शन आणि स्पीड हा सगळा भाग मी तुम्हाला मुद्दामून एकत्रित दिलाय. हे फॉर्म्युले एकत्रित ठेवा. पुस्तकाने हे डायरेक्ट लिहिलेत आपण मात्र याला डिराइव्ह करून टाकले लक्षात घ्यायचं. तर हे झालं डिफरंट पोझिशन. मग आता एक MCQ असतो बाळांनो काय मास अटॅच्ड टू वन एंड ऑफ द रॉड त्याच्यासाठी डिफरन्स इन टेन्शन काढा म्हणू शकते. हायेस्ट पोझिशन A आणि लोवेस्ट पोझिशन कोणती होती B होती.
म्हणून मी काय काढायला सेपरेट लक्षात घ्या, डिफरन्स इन टेन्शन. डिफरन्स इन टेन्शन करायचा, लोवेस्टला मॅक्सिमम आहे टीबी, मिनिमम इज ॲट हायेस्ट पोझिशन. किती येईल बघा, टीबी ला किती होतं 5 mg, टीए ला किती होतं -mg. मग हा डिफरन्स 5 mg मायनस ऑफ -mg इट इज इक्वल टू 6 mg. कितीचा डिफरन्स आला बघा 6 mg चा आला. मग हायेस्ट आणि लोएस्ट पोझिशन मधला डिफरन्स आला 6 mg, जो की स्ट्रिंगला सुद्धा किती होता 6 mg एवढाच होता, लक्षात घ्यायचं. परत मी आता विचार करायला कोणती बघा, लोएस्ट पोझिशन आणि मिडवे पोझिशन. लोएस्टला 5 mg, मिडवेला होतं, मिडवेचं किती आलं तर बघा मिडवे पोझिशनचं टेन्शन किती होतं 2 mg -2 mg, सो इट इज इक्वल टू 3 mg. म्हणजे कितीचा झाला 3 mg चा डिफरन्स. आणि तिसरं आहे मी काय घेतोय, हॉरिझॉन्टल पोझिशन अँड हायेस्ट पोझिशन. कितीचा डिफरन्स आहे बघा, हॉरिझॉन्टलला किती होतं 2 mg मायनस ऑफ -mg, सो इट इज इक्वल टू 3 mg. डिफरन्स इन टेन्शन वर पण एमसीक्यू येते. हे जर तुम्हाला तोंडी पाठ असेल बाळांनो तर अनेक एमसीक्यू तुमचे सहज सुटतील, कारण डिफरन्स इन टेन्शन काढायला लावू शकतात. ठीक आहे, चला या दोघांमधला डिफरन्स किती आला होता 5 - 2 म्हणजे 3 mg असा आला होता. तर हे झालं मास अटॅच टू वन एंड ऑफ द रॉड. त्याच्यातले हे सर्व फॉर्म्युले थे, डिफरन्स इन टेन्शन आणि हे स्पीड आणि टेन्शन ऍट डिफरंट पोझिशन. अपेक्षा करतो बाळांनो स्ट्रिंग सारखं हे सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे कळालं असेल. आपल्या पुस्तकाने हे डायरेक्ट फॉर्म्युले दिले, मात्र मी तुम्हाला आज त्याचं डेरिव्हेशन काढून दिलंय. तर तुम्ही हे सर्व व्यवस्थित नोट करा, मधल्या ओळी काय असतील त्या कंप्लीट करा आणि तुमची बोर्डसाठी नोट्स तयार करा चांगल्या प्रकारे. ठीक आहे बाळांनो.